आपल्यासोबत अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त मनीष चौधरी सर आहेत. सर, विभागाकडे एक ड्राईव्ह घेतला जात आहे, कप सिरपची तपासणी केली जात आहे. आतापर्यंत कोणकोणत्या गोष्टीची तुम्ही पडताळणी करताय? आता आपण जे उत्पादकाकडे जे म्हणजे प्रोपिलिन ग्लायकॉल वापरले जाते त्याचे सुद्धा आपण नमुने घेतलेले आहे. जे प्रोपिलिन ग्लायकॉल रॉ मटेरियल जे एक्सिपेंट म्हणून वापरले जाते त्याचे पण नमुने घेतलेले आहे. तसेच आता जे आम्हाला गुजरातकडून जे स्टेटमेंट आलेलं आहे त्यामध्ये जो हा प्रॉडक्ट आहे रेस्पी फ्रेश TR हा जो प्रॉडक्ट आहे यामध्ये सुद्धा 1.6% डायथिलिन ग्लायकॉल असल्यामुळे त्याचा साठा आम्ही प्रतिबंधित करीत आहे. बरं, या व्यतिरिक्त आणखी काही सूचना आल्या, काही गाईडलाईन्स आली राज्य सरकारकडनं? गाईडलाईन्स आलेल्या आहेत. आता सॅम्पलिंग प्रोसेस पण आहे. जसं आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून आम्ही सॅम्पल घेणार आहोत. 3 प्रॉडक्ट म्हणजे रँडमली जसे मिळणार तशा प्रकारे. मार्केटमध्ये इतरही ज्या ब्रँड आहे कप सिरप ज्या विकतात त्यांचं देखील आपण टेस्टिंग करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे की टेस्टिंग करणार आहे? प्रत्येक याच्यात सर्व प्रकार ब्रँड अवेलेबल होणार नाही, पण जेवढं जे जिथे जिथे आम्हाला शंका येत आहेत तशा प्रकारचे आम्ही सॅम्पलिंग करत आहे. काही मॅन्युफॅक्चररकडे पण तुम्ही चौकशी केली, त्यांना काय निर्देश दिले किंवा कशा प्रकारची चौकशी करण्यात आली? मॅन्युफॅक्चर आहे त्यांनी ते डायथिलिन ग्लायकॉलची चाचणी केलेली आहे. त्यामध्ये म्हणजे त्यांचं प्रमाणित आहे. तिथे कुठेच म्हणजे 0.1 नॉट मोर दॅन 0.1% असल्यामुळे तिथे काही प्रॉब्लेम नाही. आता नागपूर जिल्ह्यात किती मॅन्युफॅक्चररकडे आपण तपासणी? आपण आता सध्या 2 मॅन्युफॅक्चररकडे केली आहे आणि 2 उद्या करणार. सातत्याने म्हणजे जे दिशानिर्देश येत आहेत त्यानुसार सगळं म्हणजे नियोजन सुरू आहे की जेणेकरून मध्य प्रदेशमध्ये जो प्रकार घडला तो महाराष्ट्रात घडणार नाही किंवा आपल्या विभागात घडणार नाही? हो, त्या प्रकारेच आपण लाईन ऑफ ॲक्शन आपली तशीच आहे. आणखी काय वाटतं तुम्हाला की इतर ब्रँडमध्ये अशा प्रकार राहू शकतात? फार कमी शक्यता आहे. तरी आपण खबरदारी म्हणून आणखी काय उपाययोजना केल्या, काही सूचना दिलेल्या आहे? नाही, आपण हे जे बाकीचे या म्हणजे जे आता बॅच नंबर आहेत जे तुम्हाला रेस्पिरा आणि जे बाकीचे प्रॉडक्ट आहेत ते आपण त्याचा पुरवठा थांबवलेलाच आहे. सर्व ठिकाणी थांबवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आता आपल्या याच्यामध्ये जो नवीन तुम्हाला जे प्रोडक्ट सापडलेला आहे तो देखील प्रतिबंधित करण्यात आलेला आहे? हो, तो सुद्धा प्रतिबंधित केला. याच्या 99 बॉटल आता आपल्याला इथे उपलब्ध झालेल्या आहेत, त्या आपण प्रतिबंधित केल्या. याचा किती इतर ठिकाणी पुरवठा झाल्याची काही माहिती आहे? कुठे? नागपूर शहराव्यतिरिक्त इतर सप्लायरकडे? नाही, इथेच झालेला होता. तर यांनी सर्व रिकॉल केलं आणि तो आता साठा आपण प्रतिबंधित करत आहे 99 बॉटलचा. ठीक आहे सर, धन्यवाद. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP माझा, नागपूर. ABP माझा, उघडा डोळे बघा नीट.